हॅलो, काय हो अंबानी साहेब, आज फोन उचलतास? अहो किती दिवस तुमका फोन करतय. माका वाटलं जिलाच्या लग्नात येऊ नाही म्हणून रागावलास की काय आमच्यावर. कधी होतास माका फोन? लागलो ना असा असा. अहो कसं लागतो लो हैसर, कोकणात काय काय झाला तर तुमका माहिती तरी हा. अहो टॉवर बंद झाले हैसर, महापूर इलेलो महापूर. माका वाटला फोन उचललास नाही ते रागावलास की काय आम्ही लग्नात येऊ नाही म्हणा. अहो त्या महापुरात लय नुकसान झाला हो लोकांचा. कुठला वाच काहीतरी मदत करशात लोकांका म्हणून तुमका निस्ते फोन लाय होतोय. आणि लग्नात किती येऊ नाही त्या सांगात तुमका फोन लाय होतोय. अहो झाला असा हैसर महापूर इलो, रस्त्यात हे खड्डे ऐकलास का, डोंगर कोसळलेले जडे तडे, ट्रेनिंग येऊकोय ट्रेनीचो रस्तो बंद झालेलो. इतक्या पाणी होता सबन की बादल्यात सांगले तुझे 4 होडीये काढ ऐकलास. आणि पकल्यात सांगलं पकल्या तुझं ट्रॅक्टर घे, ते 4-5 ट्रॉली जोडूया आणि त्याची 32-33 माणसं घेऊन जाऊया लग्नात. पण लग्नात जाऊया इतक्या सगळा झाला तरी आम्ही तयारी ठेवलेलो लग्नात येऊची.